ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना. मी 2 मिनिटं तुमची सगळ्यांची घेणार आहे. आपल्या बरोबर वर्षा माताजी आहेत. बरोबर. हरे कृष्ण वर्षा माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मला प्राची माताजींचा फोन आला होता आणि तुमच्या भाच्याची तब्येत बरी नाहीये. बरोबर. हरे कृष्ण माताजी. तुमचा आवाज येत नाहीये माताजी. केलंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, तुमच्या भाच्याची तब्येत बरी नाही, त्यांनी मला फोन करून सांगितलं. हो. तर आपण सगळे त्यांच्यासाठी प्रार्थना करूया आणि त्यांना लवकरात लवकर बरं वाटू दे. त्यासाठी आपण सगळ्यांनी नामस्मरण करूया 5 वेळा. प्रत्येकाने जे काही जोणी जपमाळ करतायत त्यांनी एक माळ करा त्यांच्यासाठी. तर आपण आता सगळ्यांनी मिळून त्यांच्यासाठी हरे कृष्णाचा महामंत्र 5 वेळा म्हणूया. माताजी. हरे कृष्ण. तुमचा आवाज थोडा ब्रेक होत आहे. ठीक आहे, सगळ्यांनी मंत्र म्हणूया. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे कृष्णा कृष्ण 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 हरे हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा तुला खूप लवकरात लवकर बरं वाटू दे माताजी. आमच्या सगळ्यांच्या प्रार्थना आहेत आणि भगवंतांजवळ हीच प्रार्थना आहे, त्यांच्या तब्येतीला लवकर आराम पडू दे, लवकर बरं वाटू दे. तुम्ही काळजी घ्या माताजी तुमची. हरे कृष्ण वर्षा माताजी. हरे कृष्ण. तुम्हीही नामस्मरण थँक्यू करा सगळे. माताजी. नाही, थँक्यू नाही माताजी. तुम्ही नामस्मरण करा, जपमाळ करा आणि नामस्मरण करत राहा. नामस्मरणाचा महिमा खूप थोर आहे. थँक्यू. हरे कृष्ण माताजी. थँक्यू नको. हरे कृष्ण माताजी. भगवंताला सगळी भगवंतांची कृपा आहे आणि तीच कृपा असू दे सगळ्यांवरतीच आणि त्यांचे आशीर्वाद आहेत. तर आपण सुरुवात करूया आपल्या अध्ययन वर्गाला. सगळ्यांना खूप धन्यवाद. सगळ्यांनी प्रार्थना म्हटलेली आहे आणि नामस्मरण केलेलं आहे त्यांच्यासाठी. तर अध्यायाला सुरुवात करूया आपण. त्याआधी आपण भगवंतांचं दर्शन घेऊया आणि श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत आणि त्यांचेही आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या 15व्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. आणि ज्या 14व्या अध्यायावरती आपण होतो की जिथे बघितलं की कशा प्रकारे मग आत्मा बद्ध होतोय. ज्या जीवात्म्याला आपण, ज्या क्षेत्रज्ञाला जाणलं आणि त्यानंतर कालच्या अध्यायामध्ये जो जीवात्मा आहे की मग हा जीवात्मा कशा प्रकारे बद्ध होतोय,
जो तरी सत्वगुणात असेल, रजोगुणात असेल, तमोगुणात असेल, तरी तो कुठल्या वैशिष्ट्यांनी आणि कुठल्या गुणांमुळे तो बद्ध होतोय. तर सात्विकता सुद्धा अत्यंत निर्मळ आणि चांगल्या गुणांमध्ये मोडत असली तरीही ती कुठेतरी त्या सुखाने आणि त्या ज्ञानाने कुठेतरी बांधून ठेवतीये त्या जीवात्म्याला. आणि म्हणूनच मग जसं मी म्हटलं, की मूळ मूळ आपण गुणातीत आहोत आणि म्हणूनच या गुणातीत होण्यासाठी सत्व, रज आणि तम याच्या पलीकडे जाण्यासाठी त्यासाठीच मग कशाप्रकारे कुठल्या गोष्टींचं ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. मग सत्व, रज आणि तम यांना आपण वैशिष्ट्यांना आपण जाणलेलं आहे. सात्विकता काय असते, राजसिकता काय आहे, तामसिकता काय आहे, त्याचे गुण जाणले, मृत्यूनंतरही याची परिणिती काय होते. सात्विकता असलेली व्यक्ती ही स्वर्ग लोकांना, पृथ्वीच्या वरच्या लोकांना अ, अ, प्राप्त होते. त्यानंतर राजसिकता आणि तामसिकता याच्यामध्ये राजसिकता ही पृथ्वी लोकच त्यांना लाभतो आणि जी तामसिकता असते ती कुठेतरी नरक योनीमध्ये आणि पशु योनीमध्येच असे जन्म घेतात. आणि अशा या सत्व, रज आणि तमो गुणांना जाणून मग भगवंतांनी सांगितलंय, की गुणातीत कोण गुणातीत होऊ शकतं आणि कशाप्रकारे हे गुणांच्या पलीकडे कारण ही सात्विकता ही या बद्धतेला जर घालवायचं असेल आणि या भौतिक जगामध्ये जर बद्ध व्हायचं नसेल, तर त्याच्यासाठी त्या गुणांच्या पलीकडे जाणं गरजेचं आहे. ज्या अ, नारद मुनींचं आपण उदाहरण बघितलं, मग ज्या स्थिताधीर मुनींपासून आणि मग कशाप्रकारे जे ज्ञान काय आहे 13व्या अध्यायात जाणलं. या सगळ्याचाच उल्लेख पुन्हा आपण जाणला, की ज्या गुणातीत होण्यासाठी कशाप्रकारे समतोल सगळ्यामध्ये राखावा लागतो. आसक्ती कशाप्रकारे या भौतिक विषयांपासून आसक्ती कशी टाळू शकतो आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या अनासक्त इंद्रिय विषयांपासून अनासक्ती घेऊन कशाप्रकारे समतोल राखला जातो आणि इंद्रिय विषयांवर नियंत्रण आणि या मन, बुद्धी आणि इंद्रिय याच्यावरती नियंत्रण राखलं जातं. अशा या गुणातीत होण्याला आपण जाणलेलं आहे आणि मग या जसं म्हटलं, की मग अ, अ, भगवंताने या 3 टप्प्यामध्ये आपण जे जाणलं ब्रह्म, परमात्मा आणि भगवान आणि हे ब्रह्म, मग ज्या ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होणं, की कुठेतरी या आध्यात्मिक प्रवासावर, या आध्यात्मिक मार्गावरती आपण जेव्हा उन्नती साधतो, तेव्हा निश्चितच त्या ब्रह्मतीत म्हणजे आपण जे मूळ आहोत, आध्यात्मिक आहोत, त्या आध्यात्मिक गुणांनाच म्हणून या भौतिक जगतामध्ये व्यस्त न होता, कुठेतरी जर अध्यात्माकडे जर वळलेला व्यक्ती असेल आणि ज्यांनी भगवंतांना तत्वतः जाणलेलं असेल, कशाप्रकारे या तत्वतः जाणून ती व्यक्ती या भौतिक जगतापासून बद्धता टाळू शकते आणि मुक्तीचा मार्ग स्वीकारू शकते आणि अशा प्रकारे ती ब्रह्मतीत म्हणजे या अ, अ, ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होते आणि म्हणूनच या ब्रह्मज्योतीचा आधार काय आहे तर परब्रह्म आहे आणि परब्रह्म या की ज्या जीवात्मा आहे त्याला ब्रह्म म्हटलेलं आहे आणि त्या परब्रह्म म्हणूनच या संबंधाला आजही आपण जाणायचं आहे की ज्या 16, 17, 18 याच्यामध्ये पुन्हा जे आपण 10व्या अध्यायामध्ये चतुश्लोकी गीता जाणलेली तसं याला त्रैश्लोकी गीता म्हटलेले आहेत 16, 17, 18 जिथे भगवंत वैदिक आणि ज्या वेदांत सूत्राला सांगतायत की आपण आपण निर्मिलेले आहोत. भगवंत हे निर्माते आहोत आणि आपण भगवंतांचेच अंश आहोत. आणि कशाप्रकारे भगवंत सांगतायत, की मग तो संबंध कुठेतरी अभ्युदय, की ज्या भक्तीच्या मार्गावरती आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये जे विलीन होत आहेत, ते निश्चितच या भगवंतांना जाणतायत आणि त्या परमकारणाला जाणता आहेत, परमतत्वांना जाणता आहेत आणि तेच प्रयोजन आहे. भगवंतांना जाणायचं आहे, पुरुषोत्तमांना जाणायचं आहे, की या अपरा शक्तीच्या ज्या अक्षर ज्याला आपण आज जाणणार आहोत, त्याच्या पलीकडे आपण कसं जातोय. ज्या वेदांत सूत्रांचा सारांश दिलेला आहे 16, 17, 18, 19, 20 याच्यामध्ये आणि जो गुह्य गाभा भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेला आहे. जे गुह्यतम ज्ञान भगवंतांनी सांगितलेलंच आहे, की जी ॲक्टिव्हिटी मग जो अभ्युदय म्हणजेच ही भक्ती सेवा आणि ही भक्ती सेवा अत्यंत सुलभ आहे हो. आचरणास अत्यंत सुलभ आणि आनंद देणारी आहे. आणि म्हणून कृष्ण देखभाल कृष्ण कशाप्रकारे सगळ्यांचं देखभाल करतोय आणि निर्माता कृष्ण आहे आणि तोच सगळ्यांचं रक्षणही करतोय. कशाप्रकारे मग ज्या 10व्या अध्यायामध्ये आपण सूचक अभिव्यक्ती बघितल्या, ज्या 7व्या अध्यायामध्ये आपण कुठे तू मला पूजू शकतोस, ज्या पाण्याच्या चवीमध्ये बघितलं तशाच प्रकारे आपण जाणणार आहोत, की सूर्य, चंद्र यांच्यामध्ये भगवंत कसे आहेत. त्यानंतर भगवंत आपल्या हृदयामध्ये आहेत, जे आपल्या जठराग्नीमध्ये सुद्धा आहेत. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो. या सगळ्याला आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि म्हणूनच या पुरुषोत्तम योगाला आता सुरुवात होतीये जिथे
पहिल्याच श्लोकामध्ये आपण जाणणार आहोत की मग हा आध्यात्मिक वृक्ष काय आहे, हे आध्यात्मिक ज्ञान काय आहे, आध्यात्मिक वटवृक्ष हा कसा असतो आणि तो खरंच या वास्तविक जगात शक्य आहे का, तर नाही. त्याचं प्रतिबिंब जे आहे ते हे भौतिक जग आहे आणि तेच आपण अनुभवतो आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण माताजी. हरे माताजी कृष्ण. तुम्हाला बरं आहे का? हरे हो कृष्ण. हो माताजी, हो माताजी. तुमची तब्येत बरी आहे नक्की? हो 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 ठीक माताजी, आहे. धन्यवाद ओके माताजी. माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्णा. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे आणि तो पाने वैदिक मंत्रे आहे. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच असा एक शाश्वत वटवृक्ष आहे बघा, जो शाश्वत आहे तो वटवृक्ष आहे. आणि हा वटवृक्ष म्हणजे आध्यात्मिक स्वरूप आहे, अध्यात्माचं प्रतीक आहे. आणि ते कशा प्रकारे, तर त्याचं प्रतिबिंब आपल्याला दिसतंय. तो वास्तविक जगतामध्ये दिसणं खूप कठीण आहे. हा आध्यात्मिक वृक्षाचं प्रतिबिंब जे आपण बघणार आहोत, ते प्रतिबिंब आता आपल्याला दिसतंय. आणि ते प्रतिबिंब म्हणजे असं आहे, ते प्रतिबिंब कुठे दिसतं सांगा आपल्याला? प्रतिबिंब झाडांचं कुठे दिसतं बरं? जर तुम्ही एखादं प्रतिबिंब बघायचं असेल. ठीक आहे वर्षा माताजी. हरे कृष्ण. आणि मग असं पाण्यात. अगदी बरोबर, अगदी बरोबर. पाण्यामध्ये दिसतं. आणि तसंच या पाण्यावरती हे प्रतिबिंब दिसतंय, पण हे पाण्यावरती दिसत नाहीये, तर हे इच्छेवरती दिसतंय बघा. आणि म्हणूनच या आध्यात्मिक वटवृक्षाचं जे प्रतिबिंब आहे, ते हे भौतिक जग आहे. आध्यात्मिक जगाचं, ज्या स्पिरिच्युअल वर्ल्ड त्याचं, कारण ते या वास्तविक जगात अनुभवता येणं खूप कठीण आहे. आणि म्हणूनच या वटवृक्षाला आपण अनुभवू शकत नाही, पण त्याचं जे प्रतिबिंब आहे, ज्याच्या शाखा वरती आहेत आणि मुळं खालती आहेत, आणि ते प्रतिबिंब कशावर आधारित आहे, तर इच्छेवरती, डिझायर. जे प्रतिबिंब नेहमी पाण्यावरती दिसतं, तेच प्रतिबिंब या इच्छेवरती दिसतंय. आणि ते कशावरती हा वटवृक्ष दिसतोय, मग बघा, त्याच्या शाखा, त्याची मुळं त्याच्या शाखा सगळीकडे विखुरल्या गेलेल्या आहेत आणि त्याची मुळं आहेत ती तिथे दिसतायत, ती वरती दिसतायत. आणि कशा प्रकारे या शाखा सगळीकडे पसरलेल्या आहेत. मग ज्या वरच्या योनीमध्ये आपल्याला दिसतायत, हे वरचे ग्रह आहेत, पृथ्वीच्या वरचे ग्रह आहेत. मग त्यानंतर पृथ्वीवरचे ग्रह आहेत. आणि त्यानंतर खालचे जे ग्रह आहेत, खालच्या ज्या योनी आहेत, त्या पशु योनी आपल्याला दिसत आहेत. आणि कशा प्रकारे मग हे सगळ्यात वरचं आहे, हे गोलोक वृंदावन आहे आणि आध्यात्मिक जग हे आहे. आणि या आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब, या इच्छेमुळे त्याचं प्रतिबिंब हे भौतिक जग आहे. आणि असं हे भौतिक जग आपल्याला अशा प्रकारे दिसतंय. आणि ज्याच्या इथे तुम्हाला दिसतील, मग त्याच्या फांद्या आहेत, जे आपले इंद्रिय आहेत, त्याच्या अनेक शाखा आहेत. त्याच्यानंतर त्याची जी पानं आहेत, ती वैदिक मंत्र आहेत. आणि मग कशा प्रकारे या इच्छेमुळे हे कशा प्रकारे मनुष्याला या निरनिराळ्या योनीमध्ये जन्म मिळतो. पृथ्वीच्या वरच्या योनीमध्ये जन्म मिळतो, पृथ्वीच्या खालच्या योनीमध्ये जन्म मिळतो, नाहीतर पृथ्वी तलावरती जन्म मिळतो. आणि अशा या शाखांमुळे अशी ही जी धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष अशावरती कुठेतरी आधारित आहे हे. आणि म्हणूनच या सगळ्याला जाणणं हे या वास्तविक जगतामध्ये कठीण आहे. आणि म्हणून त्याच्या ज्या आध्यात्मिक जगाच्या प्रतिबिंबाला आपण अभ्यासणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषयक आहेत. या वृक्षांची मुळे खाली पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच याचं पोषण कसं, जसं खत पाणी घातलं जातं ना मुळांना, तसं याचं पोषण केलं जातं या त्रिगुणांनी. आणि त्रिगुणांनी पोषण केलेली ही मुळं, याच्या शाखा ज्या आहेत त्या वर खाली पसरलेल्या, जशा वडाच्या झाडाच्या आपण पारंब्या आपण बघतो की त्या सगळ्या पसरलेल्या असतात, त्याचप्रमाणे या सगळ्या डहाळ्या, या पारंब्या पसरलेल्या आहेत. आणि या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत.
आणि यांची वृक्षांची मुळं खाली पसरलेली आहेत ती मानव जातीच्या सकाम कर्माशी, कारण फळं उपभोगण्याची कुठेतरी आकांक्षा आहे, कुठेतरी अपेक्षा आहे आणि म्हणूनच त्या कर्म फळांच्या बंधनामध्ये ही व्यक्ती बांधली जातीये, त्या सकाम कर्माशी व्यक्ती बांधली जातीये आणि म्हणून मग या शाखामध्ये एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारतोय हो मनुष्य. हॉपिंग म्हटलंय त्याला. एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उडी मारतोय, कारण त्या इच्छांमुळे, त्या सकाम कर्मांशी बांधली गेल्यामुळे त्या कर्मफळांशी बांधले गेलेले आहेत आणि त्या कर्मफळांची कुठेतरी जे उपभोग आहे, कर्मफळांना उपभोगून जे भोग भोगायला लागतायत आणि त्याप्रमाणे मनुष्य या 84 लक्ष योनींमधून जन्म घेतोय, कारण त्या इच्छा संपत नाहीये, त्या आकांक्षा संपत नाहीये आणि त्या इच्छांमुळे मनुष्य निरनिराळ्या योनींमधून जन्म घेतोय. मग आता कशा प्रकारे याच्यातनं बाहेर यायचंय? या सकाम कर्माशी बांधलं गेलेलं आहे. पण जर त्या आध्यात्मिक वटवृक्षाला जाणायचं आहे, तो या वास्तविक जगतामध्ये अनुभवता येणार नाही. पण त्याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर काय करायचं आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आधी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा आरंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या वटवृक्षाला जर मुळापासून छाटलं, इथूनच जर मुळं त्याची छाटली तर निश्चितच त्या आध्यात्मिक प्रवासाला मनुष्य लागू शकेल आणि म्हणूनच याचं वास्तविक रूप, या आध्यात्मिक जगाचं वास्तविक रूप आपल्याला या भौतिक जगतामध्ये अनुभवता येणार नाही. याचा आदी अंत आधार कोणी जाणू शकत नाही. परंतु ही जी मुळं खोलवर गेलेली आहेत, त्या मुळांना नुसतंच त्यांना जाळून उपयोग होणार नाही, कारण त्याची कुठेतरी कुठेतरी त्याचे अंश शिल्लक राहतील, तर त्याला मुळापासून छाटून टाकलं पाहिजे. आणि म्हणूनच त्यानंतरच मनुष्याने असं स्थान शोधावं आणि मग त्या आध्यात्मिक मार्गावर जर स्वतःला उन्नत केलं तर निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येणार नाही. मग निश्चितच त्या आध्यात्मिक जगताचाच प्रवास, आध्यात्मिक त्या परमपुरुषाच्या, त्या परमधामाच्याच मार्गाला निश्चित जाता येईल. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झालाय, त्या परमपुरुषाला इथे शरण गेलं पाहिजे. आणि म्हणूनच अशा परमपुरुषाला, अशा पुरुषोत्तमांना, की ज्या भगवंतांनी सांगितलंय की या पराशक्तीचं, मग या अपराशक्ती जी कनिष्ठ शक्ती आहे त्याच्या पलीकडे ही आध्यात्मिक शक्ती आहे आणि या आध्यात्मिक शक्तीचाच भाग जो आपणही आहोत आणि भगवंतही आहेत, जे भगवंत, आपण भगवंतांसारखेच आहोत क्वालिटेटिव्हली, पण ते जाणत नाही आहोत, कारण आपण त्या आत्म्यालाही जाणलं नाहीये आणि त्या परमात्म्यालाही जाणलं नाहीये. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की ज्या परमात्म्याला, ज्या परमतत्वाला जो जाणेल तो पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येणार नाही. ज्या गोलोक वृंदावनाचं, जसं गोलोकधामाचा जो चार्ट सांगितला की जिथे हे गोलोक वृंदावन खूप सुंदर असा हा खूप चित्र आहे आणि जिथे पाकळ्या आहेत सगळ्या, आणि इथे आपल्याला हे गर्भोदकशाही विष्णू, महाविष्णू दिसतायत, कर्णोदकशाही, कारण ज्या डायमेन्शन्स मी तुम्हाला सांगितल्या की अगदी शेवटची डायमेन्शन ही, अगदी शेवटचा जो टप्पा आहे तो गोलोक वृंदावन, त्याच्या आधी प्रभू रामचंद्रांचं, मग कैलास आणि त्याच्या आधी ज्या महाविष्णूंपासूनच ही ब्रह्मांड निर्माण झालेली आहे आणि ज्या महाविष्णूंचं जे क्षीरोदकशाही विष्णू, जे परमात्मा म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतात आणि जे गर्भोदकशाही विष्णू प्रत्येक ब्रह्मांडांमध्ये प्रवेश करतात, अशा या महाविष्णूंची ही ते विस्तार आहेत आणि त्याविषयी आपल्याला सखोल, खूप खोलात मी जात नाही, पण या गोलोक वृंदावनाला जे आपण की सगळ्यात शेवटचा, मग ज्या वैकुंठापेक्षा सुद्धा वर आहे, तो गोलोक वृंदावन आहे, जिथे मुक्तीचा मार्गच फक्त नेऊ शकतो. आणि म्हणून भगवंत सांगतायत, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती सुंदर चित्र दाखवलंय. आणि या सुंदर जगतामध्ये सूर्य, चंद्र जसं भौतिक जगतामध्ये गरज असते, तसं या सूर्य, चंद्र, अग्नीची गरज नाही. प्रत्यक्ष भगवंतांपासून सगळं तेज आहे.
तिथे कुठल्याही सूर्य, चंद्र किंवा विजेची गरज नाहीये. जे त्या धामाला पोहोचतायत भौतिक जगतातून, ते निश्चितच पुन्हा परतीचा प्रवास करणार नाहीत. पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येणार नाहीत. ही खात्री भगवंत इथे देतायत. कारण भगवंत जाणतायत, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानींद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहे. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण भगवंत सांगतायत की भगवंत निर्माते आहेत आणि आपण त्यांचे अंश आहोत. या बद्ध जगातील जीव हा सनातन अंश आहे, भगवंतांपासूनचाच अंश आहे. आणि म्हणूनच या बद्ध जीवामुळे काय होतं, या बद्ध जीवनामुळे, ज्या भौतिक जगतामुळे त्रिगुणांच्या प्रभावाखाली जो जीवात्मा जगतो आहे, तो कुठेतरी हे मन आणि ही जी 5 इंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय, मग काय खायचंय, काय ऐकायचंय, काय बघायचंय, कशाचा स्पर्श ज्ञान हवंय आणि कशा प्रकारे काय ऐकायचंय, या कशाचा वास घ्यायचाय, मग हे सगळं कुठेतरी या भौतिक इच्छा ज्या आहेत ना, हे इंद्रिय विषय, या इंद्रिय विषयांच्या या वासना आहेत आणि त्या वासनेमुळे हा मन आणि ती इंद्रिय मिळून हा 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 जो जीवात्मा आहे हा संघर्ष करतोय आणि म्हणूनच त्या इच्छेमुळे तो सगळ्या या 84 लक्ष योनींमधून जन्म घेतो आहे. झगडतोय कशासाठी, तर त्या वासनेपोटी झगडतोय आणि 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करत आहे. कारण या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या मृत्यू लोकामध्ये तो निवास करतो आहे आणि तिथे निश्चितच संघर्ष आहे आणि भगवंत हे सांगतायत आणि जाणू शकतायत. परंतु या आध्यात्मिक मार्गाचं ज्ञानही भगवंतच देतायत आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधा वाशियात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातात. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णाच्या दुसऱ्या अध्यायात आपण जाणलो की हे हे हा आत्मा आहे, हे शरीर आहे आणि तो वस्त्र धारण करतोय, हे शरीर आहे त्याचं. आणि म्हणूनच हे शरीर एका वस्त्राप्रमाणे आहे. हो, जो आत्मा धारण करतोय हे वस्त्र, आणि हे एक वस्त्र जीर्ण झाल्यानंतर आत्मा दुसरं वस्त्र धारण करतोय. ज्याचप्रमाणे आपण एखाद्या रस्त्यावरून चालत असतो, हवा चाललीये, वारा वाहतोय आणि मग अतिशय सुंदर असा सुगंध येतो बघा आपल्याला, अतिशय सुंदर असा गुलाबाच्या फुलांचा सुगंध येतो आणि तो गुलाबाच्या फुलांचा सुगंध दर्शवत असतो की इथे कुठेतरी जवळच गुलाबाची बाग आहे. आणि मग पुढे पुढे जाता जाता तो सुगंध जास्त तीव्र होत जातो आणि मग आपण बघतो की खूप सुंदर अशी गुलाबाची बाग असते आणि त्या त्या वासाने, त्या अत्यंत सुंदर अशा वासाने आपण मोहित होतो आणि मग तिथून पुढे जातो तेव्हा तो वास हळूहळू हळूहळू कमी होत जातो. मग जो काही वास पुढे, मग जो चांगल्या प्रकारचा असेल, काही तिथे जर एखादी कचरा वगैरे पडला असेल तर तो वास ती हवा दाखवते आपल्याला, तो वास तो आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे वायू, ही हवा, वायू ज्याप्रमाणे गंध आपल्याबरोबर घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव, मग जसं आपण एका जीवाचं, ज्या जीवाला मन, बुद्धी आणि अहंकारासहित जी इंद्रिय आणि ज्या 24 तत्वांनी जे शरीर बनलेलं आहे, असं एक शरीर टाकून मग एका देहातून, मग फॉर एक्झाम्पल आपण जर आता मानवाचा जन्म घेतलेला आहे आणि पुढचा जर कुत्र्याचा जन्म घेतला, तर त्या कुत्र्याच्या जन्मामध्ये भो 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 करायचंय. त्या त्या एका प्रकारच्या ज्या संकल्पना असतात, एका प्रकारच्या देहातून दुसऱ्या प्रकारच्या देहामध्ये त्या नेल्या जातात आणि म्हणूनच त्या संकल्पना बदलत राहतात. म्हणून ज्या गोष्टीविषयीचं, जसं आपण भरत महाराजांचं म्हटलं की ज्या हरणाची त्यांनी ज्यांचं मृत्यूसमयी त्यांनी स्मरण केले, त्या हरणाचा जन्म त्यांना लाभला, की त्या मनुष्य संकल्पनेतून त्या हरणाच्या संकल्पना, म्हणूनच तो एक देह ती संकल्पना टाकून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा प्रकारे एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. म्हणजे त्या संकल्पना बदलत राहतात. मग कुत्रा, मांजर, हरिण, गाय किंवा कुठल्याही प्रकारचे जन्म असतील, त्याप्रमाणे त्या संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात नेल्या जातात आणि अशा प्रकारे हा जो जीवात्मा आहे तो ते एका देहाचं वस्त्र टाकून दुसरा देह
धारण करत असतो. अशा प्रकारे मग भगवंतांनी या दुसऱ्या अध्यायापासून सांगितले. आणि मग या धारणा म्हणजे काय, या संकल्पना म्हणजे काय नक्की? तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं आधी सांगितलंय की मन आणि 6 इंद्रिय याच्या प्रकारे भगवंत सांगतायत की अशा या मन आणि 5 ज्ञानेंद्रियाबरोबर 6 इंद्रियांशी तो संघर्ष करीत आहे. आणि अशी ही 6 इंद्रिय बघा, मनासहित ही 5 ज्ञानेंद्रिय आहेत. आणि त्या ज्ञानेंद्रियांचा समूह हा एका देहातून दुसऱ्या देहामध्ये त्या संकल्पना धारण करत असतो. आणि त्या प्रकारे त्या संकल्पनाचा, मग कशा प्रकारे कुत्र्याला काय आवडत असतं, मांजराला काय आवडत असतं, मनुष्याला काय आवडत असतं, त्या प्रकारे त्या ज्ञानेंद्रियातून जी इंद्रिय विषयांच्या वासना आहेत, त्या वासनांमुळे मनुष्य त्या संघर्षाला तोंड देतोय. आणि त्याच्यापासूनच मनुष्य त्या निरनिराळ्या योनींमधून जन्म घेतो आहे. मनाशी निगडीत आहेत ही इंद्रिय सगळी, हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. ज्ञानेंद्रियांसहित जे मन, म्हणून आपण हे वाटतंय ते मनाला वाटतंय, म्हणून या मनाला समजवायचंय, मनाला मार्गदर्शन करण्यासाठी त्या इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित करायचंय. तरच त्या मनाच्या दोऱ्या बुद्धीच्या हातात राहतील आणि ती बुद्धी त्या आत्म्याच्या कुठेतरी स्वाधीन असेल. कारण तो आत्मा हा आध्यात्मिक आहे. आणि त्याला जर त्या अध्यात्माचं अजून ज्ञान दिलं, ते अन्न पुरवलं, तर निश्चितच ती बुद्धी, मन आणि इंद्रिय हे निश्चितच नियंत्रित राहतील. अशा प्रकारे ही सगळी संलग्नता जाणायची आहे. खूप सुंदर प्रकारे ही संलग्नता जी आपण आधीही जाणलेली आहे. आणि मग हे सगळं जाणायचं, हे ज्ञान आपण जसं म्हटलं की हे ज्ञान ज्याला आहे, जसं म्हटलं की ज्ञानाचे चक्षु, ज्या 14व्या अध्यायात, ज्या 13व्या अध्यायात आपण शेवट करताना, ज्या 14व्या अध्यायात शेवट करताना सांगितलं की जे ज्ञानाचे चक्षु ज्याला आहेत, तो पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येत नाही. आणि म्हणूनच या देहाबद्दल, या देह आत्म्याची जी संलग्नता आहे, ज्या दुसऱ्या अध्यायात आपण जाणलेलं आहे, तू शरीर नाही, तू आत्मा आहेस, हे गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत बघा की मग कुठेतरी हे ज्ञान तात्पुरतं घेणं उपयोगाचं नाहीये. मग या श्लोकातनं आपण पुढे जाऊन सांगूया. उत्क्रामंतम स्थितम वापी भुंजानं वा गुणान्वितम विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञान चक्षुषः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञान चक्षु आहे ते सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो देहधारी भावनेशी निगडीत आहे, जो देहाचा उपभोग घेऊ इच्छितोय, बघा प्रभुपादांनी या तात्पर्यामध्ये स्मशान वैराग्याबद्दल पण सांगितलंय. मग हे स्मशान वैराग्य म्हणजे काय, तर इथे उल्लेख करण्यासाठी की ते ज्ञान तात्पुरतं, की मूर्ख लोक त्याला जाणू शकत नाहीत. जे आता एखादी व्यक्ती जेव्हा मृत्यू पावते, तेव्हा त्या व्यक्तीला स्मशानात नेलं जातं आणि त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जातात. ज्या व्यक्ती तिथे त्या अंत्यसंस्कारासाठी आलेल्या असतात, त्या तात्पुरत्या त्या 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 क्षणापुरता काय आहे, काय जगात ठेवलेलं आहे, झालं, ही व्यक्ती मरण पावली, सगळं त्याच्या बरोबर गेलं. त्या त्या क्षणापर्यंत त्या मनुष्याला वाटतं की कुठेतरी काय ठेवलंय या जगातामध्ये आणि काय, कशासाठी आपण या सगळ्याशी, आपण या मोहामध्ये अडकलेलो आहोत. आपण कुठेतरी स्वतःला ती उन्नत मार्गावरती मार्गस्थ करणं गरजेचं आहे. हे तात्पुरतं, ते तात्पुरतं त्या स्मशान वैराग्य का म्हटलंय, कारण त्या त्या ठिकाणी तेवढा ती गोष्ट जाणवू शकते. पण पुन्हा जेव्हा जसं पुन्हा स्वतःच्या सांसारिक प्रापंचिक जगतामध्ये मनुष्य परत येतो, तेव्हा पुन्हा तो त्या देहधारी भावनेशीच निगडीत असतो. आणि म्हणूनच जर ह्या देहधारी भावनेशी जो निगडीत आहे, तो मूर्ख मानला जातो. आणि ते जाणू शकत नाहीत की कुठल्या प्रकारच्या देहाचा आपण उपभोग घेणार आहे. आणि या प्राकृतिक गुणांमुळे, कारण या सत्व, रज, तम या गुणांमुळे आपण या जगतामध्ये बद्ध झालेलो आहोत. आणि जर आपण ते आध्यात्मिक प्रवासामध्ये आणि आध्यात्मिक मार्गावरती या परम तत्वाला, भगवंतांना जर जाणलं नाही, आणि मीच सगळं करतोय, मीच याचा सगळ्याचा भोगता आहे आणि मीच सगळं निर्माण केलेलं आहे, माझ्यापासूनच या गोष्टी आहेत, मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, जर मी भोगता आहे, तर मग त्या सगळ्या कर्मफळांच्या बंधनांनाही भोगा. परंतु हे ज्ञानाचे चक्षु ज्याला आहेत,
तो मात्र हे सगळं व्यवस्थितपणे पाहू शकतो. जसं आपण त्या 13व्या अध्यायात बघितलं की हा आत्मा ड्रायव्हर आहे मग. की जो जाणतो आहे की तो स्वतः काही करत नाहीये. हा आत्मा, परमात्मा जो काही आहे, कारण हा देह, जीर्ण देह बघा, जो देह टाकल्यानंतर, देह मृत्यू पावल्यानंतर तो निर्जीव आणि तो मृत झालेला असतो. पण तो जाणतोय की तो आत्माच, हे शरीर, ही चेतना या आत्म्यापासून आहे. आणि म्हणून जसं इथे उदाहरण दिलंय बघा, की एखादी गाडी बंद पडते, तर ती गाडी स्वतः रिपेअर करण्यासाठी तो प्रयत्न करतोय. पण तो प्रयत्न करेल, किती करेल ते ज्ञानच नाहीये. तर मग कुठून ते समजणार आहे? म्हणून तशा लोकांना मूर्ख म्हटलेलं आहे प्रभुपादांनी. कारण मूर्ख लोक हे जाणू शकत नाहीत. पण ज्ञानाचे, मग हीच गाडी जर त्या गॅरेजमध्ये नेली आणि त्या गॅरेजच्या माणसाला सांगितलं, त्या टेक्निशियनला, तर ती गाडी तो अशी नीट करून देईल. 2 मिनिटामध्ये, किंवा त्याचा डिफेक्ट सांगेल आणि ही गाडी एवढ्या वेळात रिपेअर होऊन जाईल, हे तो ताबडतोब सांगेल. कारण त्याला त्या ज्ञानाचे चक्षु, तो ते ज्ञान जाणू शकतो. आणि म्हणूनच असं ज्ञान ज्याला आहे, आपण उत्तम आध्यात्मिक, मग हे ज्ञान आपण कोणाकडून घेऊ शकतो? तर आपण हे आत्मसाक्षात्कारी, जे आपण आधीच्याही अध्यायांमध्ये उल्लेखलं, की उत्तम आध्यात्मिक गुरु आणि ज्याला हे ज्ञानाचे चक्षु आहेत, जो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये आहे, तो निश्चितच आपल्याला हे ज्ञान देऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. 15.12 अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसत आहेत, ज्यांच्या भोवती सगळे गोस्वामी आहेत, ज्या गोस्वामींचा आधीही उल्लेख झालाय, सनातन गोस्वामी, जीव गोस्वामी, अशा ज्या सगळ्या गोस्वामींना पदव्या दिलेल्या आहेत. गोस्वामी आणि गोदासा. गोस्वामी म्हणजे ज्यांची इंद्रिय ज्यांच्या नियंत्रणाखाली आहेत. गोदासा म्हणजे जो इंद्रियांच्या नियंत्रणाखाली आहे. आणि म्हणूनच ज्यांनी आपल्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवलेलं आहे, असे गोस्वामी. आणि अशा चैतन्य महाप्रभूंनी त्यांच्या काळामध्ये ज्या शिष्यांना त्यांचं हे ज्ञान दिलेलं आहे, हे सगळं ज्ञान, कारण ते प्रत्यक्ष भगवंत होते. आणि जे प्रत्यक्ष भगवंतांचा अंश असले, की ज्यांनी सर्वांना, मग आपल्याकडे सुंदर असं या चैतन्य महाप्रभूंचं सध्या शिक्षामृत आणि ते आपण वाचन चालू आहे. खूप सुंदर असं ज्ञान आहे. सगळ्यांना तीही लिंक ग्रुपवर, मला वाटतं सगळ्या 3-4 लिंक्स तुम्हाला ग्रुपवर शेअर करायला हव्यात. त्या मी प्राची माताजींना सांगते, माझ्याकडेही ती स्वतःकडे लिंक आहे. तर तुम्हाला त्या शेअर केल्या जातील. अशा चैतन्य, तुम्ही पहिल्या टप्प्यावर आहात म्हणून मी तुम्हाला खूप सखोल नेत नाहीये, पण ज्यांनी हा महामंत्र आणलेला आहे पृथ्वी तलावरती, त्या चैतन्य महाप्रभूंचं असं ते चरित्र आहे, जे आपण शिक्षामृत, आणि ज्यांनी याबद्दलचं सगळं ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणून प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व पाहू शकतात. पण ज्यांचं मन अविकसित आहे, मग ते मन आणि इंद्रिय सगळं, जर मनच अविकसित असेल, त्या मनालाच जर पूर्ण मार्गदर्शन केलेलं नसेल, तर त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही. आणि ते प्रयत्न करूनही काय घडतंय, मग ते डोकं खाजवतोय बघा ती व्यक्ती, परंतु तरीही त्याला ते कळू शकत नाही. कारण का? कारण ते ज्ञानच घेतले नाही, तिथे ज्ञानाचाच अभाव आहे. म्हणून ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. कारण त्या आध्यात्मिक मार्गावरतीच स्वतःला त्यांनी आणलेलं नसतं. भगवंतांचं अस्तित्वच जे जाणू शकत नाही, भगवंतांविषयी पुढे जाणणं तर खूप दूरची गोष्ट. आणि म्हणूनच अशा आत्मसाक्षात्कारी व्यक्तींकडून हे ज्ञान घेतलं पाहिजे. आणि मग भगवंत सांगतायत, की कुठे भगवंतांना पूजू शकतात, काय काय आहे भगवंतांपासून, आणि भगवंतांपासून काय उत्सर्जित होतं आहे. आणि मग कशा या, जसं आपण पुढच्या काही अध्यायांमध्ये, आणि खूप सुंदर श्लोक आहेत या अध्यायांमधले, सगळेच श्लोक खूप सुरेख आहेत. आणि त्याच्यामध्ये जसं भगवंतांनी सांगितलंय, अखिल जगताचा अंधकार, मग सूर्याचं तेज हे भगवंतांपासून आहे. ज्या विश्वरूप दर्शनांमध्ये आपण बघितलं, की 1000 सूर्यांचा एका वेळेला उदय झाला, तरी इतकी प्रखरता ती कुठेतरी तुलना करू शकते. इतकं भगवंतांचं प्रखर तेज या गोलोक वृंदामध्ये ना शशांको न शशांको, की त्या ज्याच्या जिथे लिहिलेलं आहे, न तद्भास येते सूर्यो न शशांको न पावकः, की सूर्य चंद्राची तिथे गरज नाहीये, कारण भगवंतांपासून ते तेज आहे. आणि म्हणून भौतिक जगतामध्येही हे तेज जे आहे, सूर्याचं तेज आणि चंद्राचं तेज, हे भगवंतांपासूनच आहे. त्यांच्यापासूनच ते तेज उत्सर्जित होते आहे. आणि मग ही ब्रह्मांड आणि ही अवकाशामध्ये हे ग्रह सगळे तरंगतायत बघा, आपल्याला दिसतायत.
मग हे सगळे कशापासून आहेत, कशामुळे तरंगतायत? तर गामाविश्य च भूतानी धारयाम्यहमोजसा पुष्णामी चौषधी सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रत्येक ग्रहलोकामध्ये भगवंत स्वतः प्रवेश करतात आणि मगच त्या ग्रहलोक इतके इतके आपण बघतो की तरंगतायत ते अवकाशामध्ये. नाहीतर एखादी कलिंगड घेतलं, एवढे जड जड ग्रह आणि इतके कसे तरंगू शकतात अवकाशामध्ये? काय ही शक्ती आहे? तर ते महाविष्णूंचं तत्व आहे, जे प्रत्येक ग्रहांमध्ये, प्रत्येक ब्रह्मांडांमध्ये त्या गर्भोदकशाही विष्णूंच्या रूपामध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे. कारण जे कलिंगड नाहीतर आपण एखादी घेतलं आणि जर टाकलं तर ते तरंगेल का? हो, नाही. कारण तो जड आहे, तो खाली पडणार. त्याचप्रमाणे हे ग्रह अवकाशात कुठल्या कोणाच्या कक्षेमध्ये, तर भगवंतांच्या शक्तीद्वारे ते त्या कक्षेमध्ये स्थिर आहे. आणि म्हणूनच चंद्राला, जिथे वनस्पतींचा सगळा वनस्पतींना मिळणारा रस आहे तो चंद्रापासून आहे. चंद्रापासून जे तेजही भगवंतांपासून आहे. आणि म्हणूनच भगवंतांपासून हे तेज असल्याने तो चंद्र होऊन, तेच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना देखील जीवन रसाचा पुरवठा करतायत. असेच भगवंत आपल्या जठराग्नीमध्ये पण आहेत. आणि या सगळ्या ज्या 4 प्रकारची अन्न आहेत, खातोय, चावतोय, शोषतोय, चोखतोय, गिळतोय, ही सगळ्या ज्या प्रकारच्या अन्नाचं पचन आहे या जठराग्नीमुळे होत आहे. आणि त्या जठराग्नीमध्ये प्रत्यक्ष भगवंत आहेत, जे प्राण अपान वायूशी संयोग साधतायत. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे प्राण अपान कशा प्रकारे आपण ज्या आधी प्राणायामाचं जे अन्न, मग जी कुठली आपण अवस्था, आपण जे कोश बघितले सगळे, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. मग सगळ्यात खालचा हा अन्नमय कोश आहे. पण त्या अन्नामध्ये, आणि म्हणूनच इथे कुठेतरी जाणलं जातं की या अन्नामध्ये भगवंतांना जाणलं जातं, की या सर्व प्रकारच्या प्राणीमात्रांच्या देहांमधील जठराग्नीमध्ये मग कुठेतरी जर सगळं असमतोल झालं, की मग कुठेतरी त्या गोष्टीला जाणलं जातं, की मग जर सात्विक अन्न नाही खाल्लं, राजसिक, तामसिक किंवा कुठले तरी मसालेदार आणि असे पदार्थ, की ज्या जठराग्नीला कुठेतरी मग असमतोल केलं जातं. आणि म्हणूनच त्या प्रकारच्या या सगळ्यामध्ये ती समतोल राखतोय ते प्रत्यक्ष भगवंत त्या जठराग्नीमध्ये आहेत. ज्या पाण्याच्या चवीमध्ये भगवंतांनी सांगितलंय, म्हणजे ज्या लाळ ग्रंथींपासून बघा, की मग या सगळ्याचं पचन जे केलं जातं. आणि ज्या 4 प्रकारचं अन्न आहे, जसं आपण चावतोय, गिळतोय, शोषतोय, चोखतोय, हे सगळ्याच्या प्रकारच्या अन्नाला जो अग्नी, जो पचनासाठी मदत करतोय, तो जठराग्नी हा भगवंतांपासून आहे. आणि हे की की या ज्या स्मृती आपण पुढे जाऊन बघणार आहोत, की कशा प्रकारे या सगळ्यामध्ये म्हणजे भगवंतांचा आपण अंश आहोत. तर भगवंत कशा प्रकारे आपलं आपलं पोषण करता आहेत आणि आधार देत आहेत. या सगळ्यातून आपल्याला या पुरुषोत्तमांना जाणायचंय, की कशा प्रकारे हे परम तत्व आणि आपण त्यांचे अंश आहोत आणि ते निर्माते आहेत आणि आपण त्यांच्यापासून निर्मिलेले आहोत. आणि हेच आपल्याला पुढेही श्लोकांमध्ये जाणायचंय. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्यांनी वेदांना जाणलं पण भगवंतांना जाणलं नाही, त्यांनी काय जाणलं? कारण वेदांचा अंत, वेदांत हे प्रत्यक्ष भगवंत आहेत, जे परमात्मा आहेत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतायत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. आणि ज्या स्मृती आहेत, विस्मृती आहेत, ज्ञान आहे. आणि म्हणूनच तर भगवंतांनी हा उपदेश आपल्यापर्यंत दिलाय. हो,
आपण भगवंतांप्रमाणे त्या परमात्म्याप्रमाणे आपण आहोत आणि ज्या काही विस्मृती या भगवंतांपासूनच आपल्याकडे आहेत, कारण आपण त्याचेच अंश आहोत. आणि म्हणून सगळ्या वेदांना जाणणारा या वेदांत सूत्राबद्दल भगवंत आता सांगतायत, ज्या 16, 17, 18 मध्येही आपण क्षर अक्षर याच्याबद्दल जाणणार आहोत. आणि मग पुढच्या 17व्या अध्यायामध्ये एक श्लोक आहे की ज्याच्यामध्ये मग यज्ञाचा 18व्या अध्यायामध्ये की यज्ञाचं महत्व दिलेलं आहे. आणि जिथे या दक्षाला जेव्हा त्याचं मुंडकं छाटून जेव्हा बकरीचं शीर लावलं जातं, तरीही तो यज्ञ व्यवस्थितपणे पार पडू शकतो, कारण त्याच्या मेंदूमध्ये नाही तर त्याच्या हृदयामध्ये परमात्मा आहे आणि त्या हृदयातील परमात्म्यापासूनच त्या स्मृती, विस्मृती आणि ज्ञान आहे. हे कुठेतरी खूप व्यवस्थित प्रकारे साकार केलं जातं आणि खूप प्रूव्ह केलं जातं. आपण म्हणतो ना शिक्कामोर्तब. आणि भगवंत आता तेच सांगतायत की या वेदांत सूत्राचा गाभा मी तुला सांगतो की निस्संदेह या वेदांतांचा संकलक मी आहे. ज्या 13व्या अध्यायात आपण जाणलं की ज्या व्यासमुनींनी या वेदांतांमध्ये जे लिहून ठेवलेलं आहे, ज्या कोशांबद्दल लिहिलेलं आहे, किंवा आपण अन्नातून भगवंताला कसं जाणतो, प्राणातून कसं जाणतो, मनापासून की जे फिलिंग्स आहेत, त्यानंतर जे विज्ञानमय, मग या सगळ्याच्या पलीकडे मन आणि बुद्धी आणि इंद्रिय याच्या बरोबर परमात्म्याचा आपण जो अंश आहोत आणि तो परमात्म्याला आपण त्या आनंदमय कोशामध्ये हवे आहोत, जो सच्चित आनंद आहे. तो आनंदमय कोश आणि भगवंतांनाही आपण त्या आनंदमय कोशामध्येच हवे आहोत, जे शाश्वत आहे, जे परिपूर्ण आहे आणि जे अत्यंत आनंदित आहेत. अशा या ज्ञानाने परिपूर्ण सत्य अशा शाश्वत अशा भगवंतांना आपण जाणतोय, त्या वेदांत सूत्रातून जाणतोय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. च्युत म्हणजेच क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. 15.17 या दोहो व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि ते त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. च्युत आणि अच्युत, क्षर आणि अक्षर, फॉलिएबल आणि इन्फॅलिएबल, फॅलिएबल, इन्फॅलिएबल, जे घसरून पडतायत, मग जे च्युत जीव आहेत, जे भौतिक आहेत, ते भौतिक जगतामध्ये घसरून ते घसरणारे, कारण ते कुठेतरी 2 जीवांचे, भौतिक आणि आध्यात्मिक. आणि म्हणूनच भौतिक जगतातील जीव आहेत हे कुठेतरी च्युत आहेत, क्षर आहेत, आणि अच्युत हे आध्यात्मिक जगतातील जीव आहेत, कारण ते कुठल्याही ते त्या आध्यात्मिक पातळीवर आहेत. ते कुठल्याही प्रकारे त्या इंद्रिय विषयांमध्ये आणि पुन्हा त्या खालच्या पातळीवर घसरणारे नाहीयेत. आणि म्हणून भौतिक जगतातील सर्व जीव हे च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील हे जीव अच्युत असतात, अक्षर असतात. आणि या सगळ्याच्या पलीकडे जो पालन पोषण करतो आहे, जे अद्वैत आहेत, जे अव्ययी आहेत, सगळ्यापासून सगळ्याची निर्मिती केलेली आहे, भौतिक जगताचीही निर्मिती केली आहे, आध्यात्मिक जगताचीही निर्मिती केलेली आहे. आणि या सगळ्याची निर्मिती करून या सगळ्याचा स्वामी जे आहेत, जे परमपुरुष आहेत आणि जे अव्ययी असे भगवंत आहेत, जे त्याच्यापासून अलिप्त आहेत, कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाहीये भगवंतांवर याचा. आणि म्हणूनच ते त्रिलोकाचं त्याच्यामध्ये प्रवेश करून त्यांचं पालन पोषण करीत आहे. ही जी कथा मी तुम्हाला सांगितली होती की ज्या राण्या, मी पुन्हा तुम्हाला ते नाव ऐकून सांगेन की ज्यांचं पालन पोषण म्हणजे त्यांना ग्वाही देतात की जेव्हा त्या दैतापासून सुटका करतात त्या 16,000 राण्यांची आणि त्या राजकन्यांची, तेव्हा त्यांच्या रक्षणाची पूर्ण ग्वाही भगवंत देतात आणि पूर्ण खात्री देऊन त्यांच्याशी ते लग्न प्रत्येक त्या राजकन्येशी विवाह करतात. ज्या अचिंत्य भेदाभेद या तत्वामध्ये मी तुम्हाला हे सांगितलं होतं. की जे भगवंत एकाच वेळी त्यांच्या शक्तींद्वारे ते निरनिराळ्या रूपामध्ये राहू शकतात आणि येऊ शकतात, त्यांच्या शक्तींद्वारे, त्यांच्या आंतरिक शक्तींद्वारे, की ते आत्ता दूर आहेत तर जवळ आहे. ज्या परीक्षित महाराजांना, ज्यांनी त्या गर्भामध्ये उत्तरेच्या गर्भात असताना त्यांनी परीक्षित महाराजांचं रक्षण केलेलं आहे, त्या ब्रह्मास्त्रापासून परीक्षित महाराजांचं रक्षण केलंय, जो अश्वत्थामा जो परीक्षित महाराजांच्या जीवावर उठलेला असतो आणि जो उत्तरेच्या गर्भाला, उत्तरेच्या मुलाला ठार मारायला निघतो, अशा या उत्तरेच्या गर्भाचं रक्षण भगवंतांनी, मग जे भगवंत हृदयामध्ये निवास करतात तेच बाहेर येऊन त्या त्या बालकाचंही त्यांनी रक्षण केलेलं आहे.
जरी ते परीक्षित महाराजांच्या त्या त्या अगदी सूक्ष्म अशा जीवाच्या हृदयामध्ये वसत असले तरी ते बाहेर येऊन त्यांच्या शक्तींद्वारे त्या गर्भाचंही रक्षण करतायत. अशीच एक ब्रह्मांची सुद्धा कथा आहे, ज्या ब्रह्मांनी त्या बालकाचं म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष भगवंत बालक रूपामध्ये होते, तेव्हा जेव्हा ते गायींचं रक्षण करत होते आणि गुराखी जेव्हा ते नंदाच्या गायींना सांभाळत होते, तेव्हा ब्रह्मांच्या मनात आलं, की खरंच हा बालक म्हणजे त्रिलोकीपती आहे आणि तेच भगवंत आहेत का? पुरुषोत्तम आहेत का? हे कुठेतरी त्यांना त्यांची बुद्धी अशी झाली, की त्यांना कुठेतरी त्यांची परीक्षा घ्यावीशी वाटली. आणि म्हणून ते ब्रह्मा त्या बालकांना मग त्या जंगलामध्ये जेव्हा रानामध्ये जेव्हा त्या सगळ्या गायींना चरायला घेऊन जातात, तेव्हा त्या त्यांच्या सवंगड्यांना आणि गायींना सगळ्यांना अदृश्य करतात, गायब करतात. किती वेळासाठी? तर 1 मिनिटासाठी तो कालावधी असतो, पण ते 1 वर्ष असतं पृथ्वी तलावर. जे ब्रह्मांचं जीवन आपण आधी ज्या 311 खरब अशा वर्षांना आपण बघितलं, त्याच प्रकारे ब्रह्मांचं जीवनाचं जे सूत्र बघितलेलं आहे, ज्या गणिती सूत्राप्रमाणे त्याप्रमाणे पृथ्वीवरचा तो 1 मिनिट म्हणजे पृथ्वीवरचं 1 वर्ष असतं, जो ब्रह्मांच्या 1 मिनिटासाठी ते त्या त्या सवंगड्यांना आणि गायींना गायब करतात. पण पुन्हा येऊन बघतात तर काय पृथ्वीवरती सगळं वातावरण योग्य असतं. सगळीकडे आनंदी आनंद असतो आणि सगळेजण आपले सवंगडी असतात आणि त्या गायी असतात आणि तेव्हा ब्रह्मांना खात्री पटते, की हेच ते भगवंत आहेत आणि ते भगवंतांची क्षमा मागतात, त्यांना शरण जातात. असे हे भगवंत असे हे ब्रह्मान आणि शिवांची ज्यांनी शिवांनी सुद्धा पुढे जाऊन आपल्याला बघायचंय, की ज्या ब्रह्मांनी आणि शिवांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केलेली आहे. कारण जे देवाधिदेव आहेत ते भगवंतांचेच अंश आहेत, पण ते भगवंतांच्या अत्यंत निकट भक्तीमध्ये आहेत. आपल्याला ती संधी नाहीये अजून, देवाधिदेवांना ती संधी आहे. जसं मी म्हटलं, की आपण दैवी देवतांची पूजा करतो, जे भगवंतांचेच अंश आहेत आणि जे भगवंतांच्या अधिक्षतेखाली सगळं अधिक्षतेखाली सगळे क्रिया करता आहेत आणि जे काही आपलं पोषण, संरक्षण केलं जातंय ते त्यांच्याच अधिक्षतेखाली आहे. आणि जे जे यज्ञामार्फत पुरवलं जातं ते भगवंतांनाच अर्पण केलं जातं आणि ते इतरही देवी-देवतांना ते तिथूनच मिळतं. अशा प्रकारे हे शिव आणि ब्रह्मा यांनी सुद्धा या महाविष्णूच्या तत्वाचीच प्रार्थना केलेली आहे. त्याचंच ध्यान केलेलं आहे. 1 मिनिट वर्षा माताजी, मी तुम्हाला मला 1-2 मॅडम मिनिटं द्या. बोला माताजी. मॅडम हरे कृष्ण. 4 दिवस झाले त्याचा ताप उतरत नव्हता, रडत होता तो खूप. आता फोन आला, त्याला डिस्चार्ज मिळतोय. थँक्यू सगळ्यांना, थँक्यू सो मच. बापरे! खूप बघा माताजी, खूप सुरेख माताजी. खूप खूप धन्यवाद तुम्ही शेअर केलं. हरे कृष्ण. असंच त्याला बरं वाटू दे. थँक्यू. थँक नको. खूप भगवंताला सगळी भगवंतांची कृपा आहे आणि हो. सगळ्यांना खूप धन्यवाद आणि माताजी हे सगळं शेअर करून तुम्ही खूप छान वाटलं आता. अशीच त्याची तब्येत लवकर बरी होऊ दे. मला सुद्धा असं वाटलं की कसं काय लगेच डिस्चार्ज पण मिळाला. आता आला फोन, तुम्ही येऊ नका, त्याला डिस्चार्ज मिळतोय. किती छान माताजी. असंच नामस्मरण करत राहा आणि किती जण भगवंतांचं रिक्वेस्ट करत होते, कोणी ऐकत नव्हतं. मला असं वाटलं ही माझ्या लोकांनाच मी सांगते की माझ्यासाठी प्रे करा. बास, बास. आपलं कुटुंब आहे हो माताजी. आपण सगळ्या कुटुंबियांनी प्रार्थना केली आहे आणि खूप आनंद झाला. तुम्ही हे सांगितलं. अशीच त्याची तब्येत लवकर बरं वाटू दे. नामस्मरण करत राहा माताजी. अखंड करत राहा नामस्मरण. हो ताई, हो. थँक्यू आणि थँक्यू श्रीकृष्णाला पण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि खूप सुंदर अध्याय आपला हा चालू आहे आणि भगवंतांचीच आपण भगवंतांनाच जाणतो आहोत. यत्माक्षरपती मतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांचाही अतीत दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या अंगावर शहारे आलेत. खरोखर माताजींनी हे सांगून आणि सगळ्यांना खूप धन्यवाद आहे. बघा आपल्याला प्रचिती येतेय सगळ्यांना, की सगळे सगळे आपले कर्म आहेत, सगळं आहे. जे भगवंत आपले रक्षण करतायत आणि तेच आपण आजही जाणतो आहोत, की प्रत्येक गोष्टीमध्ये आणि ही श्रद्धा महत्वाची. प्रत्येकाला तेच, की ही श्रद्धा महत्वाची तरच आपण पुढच्या टप्प्यांवर जाऊ शकू. कारण मीच सगळं आहे, मीच हे सगळं करू शकतो आणि हे जर ते सगळं मालकी आपल्याकडे हवी असेल, तर मग कठीण आहे. ज्या अस्तित्वाला जाणायचं नसेल, पण आपल्याला ही प्रचिती आणि मला वाटतं बरेच याच्या आधीही बऱ्याच जणांनी ही प्रचिती सांगितली आहे. पण असंच कायम म्हणूनच कायम हे भगवंतांना स्मरण करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. भगवंत परीक्षा घेतच असतात आणि ही सगळी सगळी म्हणतो ना आपण, की सगळ्या मार्गातून आपण चाललेलो आहोत. पण
भगवंतांचं नामस्मरण चुकवू नका म्हणून मी नामस्मरणाचं महत्व याही आधी सांगितलेलं आहे. आमच्या आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या कृष्णसेवकांमध्ये ही महत्व सांगत असते. आणि माताजींनी हे शेअर करून आज खूप सुंदर म्हणजे ह्याची प्रचिती आली. त्यासाठी भगवंतांना खूप खूप लाख लाख धन्यवाद आहे. आणि भगवंतांची कृपा आहे ही सगळी अशीच राहू दे, ती कृपा सगळ्यांवरती. तर अशा या च्युत आणि अच्युत याच्या पलीकडे मी आहे. अतीत, दिव्य, सर्वश्रेष्ठ. आणि म्हणून भगवंत सांगतायत या भौतिक आणि आध्यात्मिक जीवांची निर्मिती मी केलेली आहे, पण याच्या पलीकडे मी आहे. आणि याच्या पलीकडे जे अतीत आहेत, दिव्य आहेत, सर्वश्रेष्ठ. आणि इथेच आपण हा जो आधीच्या अध्यायात 16, 17, 18 इथे आपण हा संबंध जाणतो आहोत, की मी भगवंतांची निर्मिती आहे आणि भगवंत हे निर्माते आहेत. आणि या भौतिक जगतातील च्युत आणि अच्युत, भौतिक जगतातील च्युत आणि आध्यात्मिक जगतातील अच्युत या सगळ्याची निर्मिती या भगवंतांनी केलेली आहे. म्हणून हा जो संबंध आहे तो काय जाणायचा आहे, की मी भगवंतांची निर्मिती आहे. भगवंत निर्माते आहेत आणि मी त्यांची निर्मिती आहे. आय एम क्रिएटेड अँड भगवंत इज क्रिएटर. आणि अशा प्रकारे हा संबंध आहे. आणि हा संबंध पुढे कसा जातोय, तर तो भक्ती मार्गातून. आणि म्हणूनच यांच्या अतीत, दिव्य, सर्वश्रेष्ठ असल्यामुळे या जगतामध्ये, वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. ज्या परम तत्वाच्या भक्तीमध्ये, मग ज्या 12 ते 17 सॉरी 7 ते 12 यामध्ये प्रत्यक्ष भक्तीबद्दल जे आपण जाणलं, की ज्या भक्तीच्या मार्फत आपण भगवंतांशी जोडले जातो आणि हाच संबंध पुढे प्रस्थापित करून अभ्युदय आणि ज्याचं जे प्रयोजन आहे या पुरुषोत्तमांना जाणायचं आहे. या वेदांमधील पुरुषोत्तम, या वेदांचे जे सर्वश्रेष्ठ आहेत जगतामध्ये, ते पुरुषोत्तम म्हणून, पुरुषात उत्तम असे पुरुषोत्तम ज्यांना जाणायचं आहे. आणि म्हणूनच भगवंत प्रत्यक्ष सांगतायत या देवाधिदेवांच्या, की जे भगवंतांचे अंश आहेत. आणि ज्या ब्रह्मांनी आणि ज्या शंकरांनी सुद्धा, ब्रह्मांनी महाविष्णूच्या तत्वावरती ध्यान केलेलं आहे, ज्या शिवांनी सुद्धा संकर्षण या भगवंतांच्या विस्तारावरती ध्यान केलेलं आहे. आणि ज्यांच्या पत्नीला, जसं शुकदेव गोस्वामींची जी कथा सांगताना सांगितलं, की जे भागवताचं कथन करत होते आपल्या पत्नीला, की भगवंतांविषयीच स्तुती सांगत होते, असे हे शिव, ब्रह्मा अशा प्रकारे प्रत्यक्ष देवाधिदेव जे विश्वरूप दर्शनामध्ये आपण बघितले, की या सगळ्यांचा समावेश त्या भगवंतांमध्ये आहे. आणि यालाच आपण जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून भगवंत सांगतायत, यो मामेवम स्वमूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्व विद्भवजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा अभ्युदय बघा. आणि म्हणूनच भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. ज्या अर्च विग्रहाला आपण 12व्या अध्यायात जाणलं, की जो पुजारी भगवंतांची भक्ती करतो, ज्या मूर्ती रूपाची, मग ज्या मूर्ती रूपामध्ये प्रत्यक्ष आपण आवाहन केलेलं आहे, ज्या प्राण प्रतिष्ठा केलेली आहे त्या मूर्तीमध्ये, तिथे प्रत्यक्ष भगवंतांचा वास आहे. आणि म्हणून जो संशय रहित, हे खूप महत्वाचा शब्द आहे. कारण प्रश्न असावे मनामध्ये, पण ज्या अर्जुनालाही कधी संशय नव्हता मनामध्ये. आणि म्हणूनच तो संशय नसावा. कारण संशयाची पाल चुकचुकणं म्हणजे कुठेतरी विश्वास नसणं आणि ती श्रद्धा नसणं. आणि म्हणून जो भगवंतांना संशय रहित होऊन जाणतोय, तो पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतोय. आणि जे सर्वज्ञ, मग अशांना पूर्ण परिपूर्ण ज्ञान आहे, जो भक्तीमध्ये संलग्न, तोच भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न. कारण जिथे श्रद्धा आहे तिथे साधू संग. मग आज ऐश्वर्या माताजींनी पण खूप सुंदर सांगितलं, की जर अजामिला जर तिथे एकटा होता, जी गोष्ट तुम्हाला मी 8व्या अध्यायात सांगितली, की अजामिला तिथे एकटा होता, तेव्हा त्याच्या मनामध्ये सगळी ती चक्र आणि त्याला ती आकांक्षा आणि कुठेतरी ओढ होती. पण तेच त्याच्या बरोबर जर कोणीतरी असतं, त्याच्या बरोबर त्याचे ब्राह्मण मित्र असते आणि त्याच्याबरोबर जर साधू संघ असता, तर निश्चितच कुठेतरी परिस्थिती वेगळी असती. आणि त्याला ते ओढून नेलं असतं. त्यांनी त्या भक्ताला, त्या सगळ्या भक्तांनी त्याला इंद्रिय विषयांच्या आणि त्या वासनेपासून ओढून नेलं असतं. आणि म्हणूनच त्या श्रद्धेनंतर साधू संघाचं महत्व आहे. मग भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती कशी गाठणार, तर त्या सगळ्या गोष्टींमुळे. आणि म्हणूनच मग भगवंतांविषयी रुची, निष्ठा, आसक्ती, आणि मग ती भावभक्ती, प्रेमभक्ती, आणि मगच तो भक्त भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो, जेव्हा त्याला सगळं
ज्ञान मिळतं, जेव्हा तो सर्वज्ञ होतो, जो पुरुषोत्तमांना जाणतो, जो पुरुषोत्तमांविषयी, ज्या परमतत्वाविषयी जाणतो, तो निश्चितच जे जे भगवंतांनी सूचक अभिव्यक्तींद्वारे सांगितलं, जे आजही भगवंतांनी सांगितलं, सूर्य चंद्राचं तेज भगवंतांपासून आहे, जठराग्नीचा अग्नी भगवंतांपासून आहे, या सगळ्याच्या स्मृती विस्मृती या सगळ्या भगवंतांपासून आहेत. का जो परमात्मा आपल्या हृदयामध्ये निवास करतोय, त्या परमात्म्यालाच जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जो हे जाणू शकतो तो सर्वज्ञ आहे आणि तोच भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हा ठीक, मला स्लाइड नव्हती दिसत, तीच द्या. हो का? हा. कृष्णा, हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमपूज्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी एक सेकंद द्या, ही शेवटची स्लाइड आहे, मग मी बोलते तुमच्याशी. तर अशा या निष्पाप अर्जुनाला भगवंत सांगतायत की या वेदांचा परम गुह्य गाभा मी तुला प्रकट केलेला आहे आणि हे जे कोणी जाणेल, या वेदांत सूत्राला ज्यांनी जाणलेला आहे, तो सगळ्यात बुद्धिमान होतो आणि तो प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो आणि तोच या परमसिद्धीला प्राप्त होऊ शकतो. असं हे वेदांत सूत्राचं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. बोला वर्षा माताजी. हरे कृष्ण. म्हणजे मी इतकं नाही नामस्मरण करत आणि ते एक अनुभव शेअर करा असं वाटला. प्रचिती आली तर आता त्यांचंही गुणगौरव केलंच पाहिजे. मी तुमच्या व्हॉट्सअपवर आता काही इमेज टाकलेत. मी इस्कॉनला गेले होते, फोटो काढलेत आम्ही. त्या 2-3 फोटोंमध्ये काहीच नाहीये. एका फोटोमध्ये मोरपंखी स्पॉट आहे. हा हा. पीस लावतोय त्या ठिकाणी एक लेफ्ट हँड हार्ट जवळ आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यांनी माझ्यासाठी त्यांची प्रचिती पण लोकांना येऊ दे. तुम्ही माझ्यासाठी शेअर करत नव्हते कोणाला, पण आज तुम्हाला शेअर. अच्छा. म्हणजे तुम्ही इस्कॉन मधनं ते काढले आहेत का? इस्कॉन तुमचा मध्ये आपण आवाज ना गेल्यावर माताजी थोडा ब्रेक होतोय, त्याच्यामुळे लक्षात येत नाहीये. इस्कॉन मध्ये गेल्यावर सेल्फी काढतो ना, ते सेल्फी काढलेले आहे. हा सगळ्या हा. फोटोंमध्ये तो लाईट, फोटोमध्ये तो लाईट, ते मी तुम्हाला व्हॉट्सअपवर शेअर बरं केलेला आहे. बरं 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 बरं. तो तुमचा अनुभव तुम्ही शेअर केलेला आहे. हो हो हो. बरं माताजी, बरं, म्हणजे नक्की. असं वाटतं, कारण हे प्रचिती दिली तर त्याचं नावही झालंच पाहिजे ना. नक्कीच माताजी. त्याला कसलीच अपेक्षा नाहीये भगवंतांना. भगवंत आहेत आणि भगवंत सांगतायत की तू माझाच भाग आहेस आणि आपल्याला हे ज्ञानच भगवंतांनी दिलेलंच आहे. आपण ते नामस्मरण करण्याने आपणच त्या मार्गावरती स्वतःला, आणि म्हणूनच तर आपण ते जाणतो आहोत, त्या मार्गावर स्वतःला आणणं हे महत्वाचं आहे माताजी. हरे कृष्ण. हरे हो. कृष्ण. खूप खूप छान. आणि असंच नामस्मरण करत राहा नक्कीच माताजी. जरी माळ जपत नसाल, बघा, अनुभव आला कीच निरनिराळे असतात. आपण वेगवेगळ्या परीक्षांमधून जात असतोच, परंतु आपल्याला तो नामस्मरण आला की जे हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर अन्यथा. आणि म्हणूनच या नामस्मरणाचं खूप महत्व आहे या कलियुगामध्ये. आणि म्हणून जेवढं करता येईल तेवढं नामस्मरण वाढवा. जितकं तुम्हाला सामर्थ्य असेल तितकं वाढवा निश्चितच. कारण इच्छा आहे तिथे मार्ग आहे माताजी, आणि निश्चितच तो मार्ग आपल्याला सापडत राहतो. भगवंत आहेत तो मार्ग दाखवतो. फक्त आपली इच्छा पाहिजे आत्मा, आणि आपली श्रद्धा पाहिजे. श्रद्धा मुख्य आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. मला वाटतं अध्याय इथे संपतोय आपला, आणि अशा या पुरुषोत्तम योगाचं इथे संपन्न झालेलं आहे. आणि आपण आज 15वा अध्याय संपवलेला आहे. असं हे वेदांत सूत्राचं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. ज्या वेदांत सूत्राचं ज्ञान आपण 13व्या अध्यायातही जाणलं, कारण या वेदांना ज्या प्रभुपादांनी प्रत्येक वेळी शास्त्राचा परमगुह्य गाभा, प्रत्येक वेळी शास्त्राचा आधार, आणि म्हणूनच 10व्या अध्यायात सुद्धा जेव्हा अर्जुन सांगतोय की मला तुमच्याविषयीचा सगळ्या मनातल्या माझ्या सगळे जे काही माझ्या मनातले प्रश्न होते ते सगळे माझे निराकरण झालेलं आहे त्याचं, आणि मी तुम्हाला पूर्णपणे जाणलेलं आहे. पण हे फक्त एक एक मित्र म्हणून नाही, तर मग त्याला शास्त्राचा आधार दिलेला आहे. कारण ज्या
ऋषींनी, व्यासमुनींनी, देवल ऋषी आणि या सगळ्यांनी ज्याचं प्रत्यक्ष सांगितलेलं ते प्रत्यक्ष भगवंतांनीही त्यांच्या मुखातून सांगितलेलं आहे, हे अर्जुन सांगतायत. म्हणून प्रत्येक वेळी सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन असं एक पुस्तकही मला वाटतं तुमच्या या 18 दिवसाच्या याला नक्कीच आहे, जिथे आपल्याला प्रत्येक ठिकाणी शास्त्राचा आधार आणि म्हणूनच या वेदांतांमध्ये, शास्त्रामध्ये हे अत्यंत सुलभपणे आपल्याला वाचणं महत्वाचं आहे आणि आपल्याला ते ज्ञान घेणं महत्वाचं आहे. आणि हे नुसतंच ज्ञान नाही घ्यायचंय, ते ज्ञान किती आपण आचरणात आणू शकू हे मला वाटतं जास्त महत्वाचं आहे. हरे कृष्ण. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. कुणालाही